घेणार आहोत. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 या विषयी आपण ओव्हरव्ह्यू आपण जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे 2021 मध्ये एक नवीन अध्यादेश सरकारने काढला महाराष्ट्र सरकार आणि त्या संदर्भामध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. तर आजच्या विषयाला सुरुवात करण्याआधी जर मी या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना वेगवेगळ्या कायद्यांची चांगली माहिती सोप्या सुलभ भाषेमध्ये उपलब्ध होईल. तर आजच्या भागाला सुरुवात करूया. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 या कायद्याच्या अनुषंगाने जे सहकारी संस्था आहेत, मग त्या वेगवेगळ्या बँका असतील, पतपेढ्या असतील, काही सहकारी कारखाने असतील किंवा हाऊसिंग सोसायटीज म्हणजे गृहनिर्माण संस्था असतील, त्या सर्वांचं ओव्हरऑल ऑपरेशन्स आणि नियमन करण्यासाठी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम हा कायदा अस्तित्वात आला. त्याच्यामध्ये सोसायटीचे व्यवहार कशा पद्धतीने असावेत, त्याच्यानंतर शेअर कॅपिटल, सदस्य, जनरल बॉडी ह्या प्रकारचं सेटअप त्याच्यामध्ये दिलेलं आहे आणि एकूण सहकारी संस्थेचं कामकाज कशा पद्धतीने चालावं, कोणकोणत्या ऑथॉरिटीज त्या ऍक्ट खाली आहेत आणि जर त्याच्यामध्ये काही कायदेभंग झाला किंवा कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार झाला तर कुठे तुम्ही दाद मागू शकता. ह्या सर्वांची जे लेखाजोखा आहे किंवा या सर्वांशी निगडीत कायदा आहे तो सहकारी संस्था अधिनियम मध्ये दिलेला आहे. आता कॉपरेटिव्ह सोसायटीज हा प्रत्येक स्टेटचा विषय आहे, म्हणजेच त्याच्यामध्ये प्रत्येक राज्य सरकार आपापल्या अनुषंगाने आपापल्या लोकल व्यवस्थेप्रमाणे त्याच्यामध्ये कायदे करू शकतात. त्याचमुळे आपल्याकडे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम अशा प्रकारचा कायदा आपल्याकडे अस्तित्वात आहे. तर ह्या कायद्यामध्ये सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की त्याचा सेटअप कसा असतो. तर सर्वप्रथम सदस्य निवडले जातात आणि सहकारी संस्था म्हणजे कॉपरेटिव्ह सोसायटी ही एक लिगल एंटिटी आहे, जेणेकरून त्याला एक सेपरेट त्याला अस्तित्व असतं आणि जसं कुठली कंपनी असते किंवा ट्रस्ट असतो किंवा एखादं मंदिर असते, त्याच्याचप्रमाणे सहकारी संस्थेला एक लिगल एंटिटी आहे, त्याला एक स्वतंत्र व्यक्तिमत्व दिलेलं आहे कायद्यामध्ये आणि सोसायटीचं जे अस्तित्व आहे हे सदस्यांमधून येत असतं. म्हणजे सदस्य मिळून सोसायटी फॉर्म करतात आणि त्याचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्याला सोसायटीचं स्वरूप प्राप्त होतं, म्हणजे सहकारी संस्थेचं स्वरूप प्राप्त होतं. तर त्याच्यासाठी आपण जाणून घेऊया की सदस्य म्हणजे काय. तर सदस्याचे 4 प्रमुख प्रकार आहेत. एक आहे जे मूळ सदस्य जे सोसायटी फॉर्म करतात किंवा ज्यांच्या नावावर तो जो फ्लॅट असेल तो ट्रान्सफर केला जातो. आजच्या विषयापुरता आपण गृहनिर्माण संस्था म्हणजेच हाऊसिंग सोसायटी या संदर्भात आपण बोलणार आहोत. त्याच्यातला दुसरा प्रकार असा आहे की सहयोगी सदस्य म्हणजेच असोसिएट मेंबर. असोसिएट मेंबर अशा वेळेला केला जातो ज्या वेळेला मूळ मेंबर दुसरीकडे राहत असेल किंवा त्यांना कुठल्याही कारणास्तव जर संस्थेच्या कामकाजामध्ये भाग घेता येत नसेल किंवा त्याला जर व्यवहार करता येत नसेल तर ते असोसिएट मेंबर नेमू शकतात. जनरली हे असोसिएट मेंबर हे त्याच्या घरातले सदस्य असू शकतात आणि असोसिएट मेंबरला त्या मूळ सदस्याचे राईट्स प्राप्त होतात आणि तो त्या मूळ सदस्याच्या ऐवजी किंवा ऑन हिज बिहाफ तो कामकाज करू शकतो. त्याला वोटिंगचे सुद्धा अधिकार असतात, अर्थात हे सेपरेट अधिकार नसतात. त्या मूळ सदस्याच्या जागी म्हणजे त्या मूळ सदस्याच्या ऐवजी तो असोसिएट मेंबर वोटिंग सुद्धा करू शकतो. त्यानंतर सहसदस्य म्हणजे जॉईंट मेंबर. ज्यावेळेला एक सदनिका म्हणजे एखादा फ्लॅट जर एकपेक्षा अधिक व्यक्ती जर होल्ड करत असतील तर त्याला सहसदस्य असं म्हणतात. तर सहसदस्य म्हणजे ते जॉईंट मेंबर्स असतात, तसंच जॉईंट ओनर सुद्धा असतात त्या प्रॉपर्टीचे आणि त्याच्यामध्ये शेअर सर्टिफिकेटवर दोघांपैकी किंवा तिघांपैकी एकाचं नाव येत असतं. मात्र त्याच्यामध्ये त्यांचं जे शेअर होल्डिंग आहे हे पूर्णतः तिघांच्याही नावाने किंवा दोघांच्याही नावाने असतं. तर त्याच्यामध्ये त्याला जॉईंट मेंबर असं म्हणतात आणि ह्या केसमध्ये जे वोटिंग राईट्स आहेत हे दोघांपैकी परत एकदा एकालाच उपलब्ध असतात. 2 व्यक्ती किंवा 3 व्यक्ती जेवढ्याही व्यक्ती त्या शेअरमध्ये असतील किंवा त्या फ्लॅटसाठी ओनर असतील तर सर्वांना मिळून एकच वोटिंगचा अधिकार असतो. त्यानंतर आहे टेम्पररी मेंबर किंवा प्रोव्हिजनल मेंबर. तर टेम्पररी मेंबर हा जनरली मूळ सदस्याच्या मृत्यूनंतर किंवा जर ती सदनिकासाठी कुठलाही मूळ मालक उपलब्ध नसेल तर टेम्पररीली नॉमिनेशनच्या बेसिसवर किंवा लिगल हेअरशिपच्या बेसिसवर बरेचदा सोसायटी ट्रान्सफर करत असते. तर ती तात्पुरती दिलेली मेंबरशिप असते. त्याला कायदेशीरपणे ट्रान्सफर आणि जे प्रक्रिया दिलेल्या आहेत सहकारी संस्था अधिनियममध्ये त्याच्याप्रमाणे त्यांना फ्रेश मेंबरशिप घ्यावी लागते. मात्र तोपर्यंत त्या सदनिकेशी संबंधित कुठलाही व्यवहार किंवा मेंटेनन्स असेल, इतर गोष्टी असतील त्या पेंडिंग राहू नयेत आणि ती सदनिका फ्रीज होऊ नये म्हणून ही टेम्पररी मेंबरशिप दिली जाते. तर त्याला टेम्पररी किंवा प्रोव्हिजनल
असं म्हणतात. सो मेनली हे 4 प्रकार मेंबर्सचे आहेत आणि ह्या मेंबर्समधून जनरल बॉडी कमिटी बनवली जाते. जसं आपल्या सर्वांनाच माहिती आहे, प्रत्येक सोसायटीमध्ये सेक्रेटरी, त्याच्यानंतर चेअरमन आणि ट्रेझरर अशी मूळ कोर कमिटी असते आणि त्यांच्याबरोबर इतर सदस्य असतात. आता सदनिकेच्या म्हणजे संस्थेच्या टोटल साईजप्रमाणे त्याच्या कमिटीची किती आकडेवारी असेल हे ठरवत असतात, पण शक्यतो 11 ते 13 मेंबर्स मिनिमम कुठल्याही सोसायटीमध्ये लागतात. तर त्याच्यामध्ये सेक्रेटरी हा सर्वात महत्त्वाचा भूमिका पार पडतो सहकारी संस्था अधिनियममध्ये. आणि बऱ्याच लोकांना माहिती नाही, पण बायलॉज प्रमाणे कुठल्याही संस्थेचा व्यवहार हा सेक्रेटरीच्याच नावाने होतो आणि सेक्रेटरीच्याच नावावर आणि त्याच्या पत्त्यावर सुद्धा तो ॲड्रेस करता येतो. मात्र त्यावेळेला सपोज मला कुठली नोटीस पाठवायची असेल तर तुम्ही त्या व्यक्तीच्या नावावर न पाठवता वर त्याच्यावर सेक्रेटरी असेल नमूद करणं आवश्यक असतं आणि मग तुम्ही त्यांच्या घरच्या ॲड्रेसवर पाठवलं तरी चालतं. सोसायटीचा जर ॲड्रेस असेल ऑफिसचा सेपरेट, तुम्ही सोसायटीच्या ऑफिसच्या ॲड्रेसवर तो करस्पॉन्डन्स जरी पाठवला तरी चालतो. मात्र सहकारी संस्था अधिनियमप्रमाणे कुठल्याही संस्थेचा सेक्रेटरी म्हणजे सचिव हाच त्या व्यवहारांसाठी प्रामुख्याने जबाबदार असतो. इनफॅक्ट बऱ्याच लोकांमध्ये अशा प्रकारचा गैरसमज आहे की सेक्रेटरीला काय ॲड्रेस करायचा, तो पर्सनली लायबल नसतो. बरेच सेक्रेटरी सुद्धा म्हणजे अशा प्रकारचं ऑब्जेक्शन घेतात की आम्हाला घरी नोटिसा पाठवतात किंवा असं. तर तसं नाही आहे. कायद्याप्रमाणे सेक्रेटरीला कुठलाही करस्पॉन्डन्स मार्क केला जातो आणि सेक्रेटरी ते कामकाज बघत असतो. दुसरं महत्त्वाचं असं की कुठल्याही संस्थेमध्ये जेव्हा आपण पत्रव्यवहार पाठवतो, मग ते सदस्य असतील किंवा इतर कुठलेही व्यक्ती असेल, पर्टिक्युलरली सदस्यांना 15 दिवसाच्या आत उत्तर देणं हे भाग असतं. आणि तसं बायलॉजमध्ये मेन्शन केलेलं आहे की कुठल्याही सदस्याकडून जर काही पत्रव्यवहार, काही क्वेरी किंवा त्यांचं जे काही म्हणणं असेल तर ते जर त्यांनी पत्ररूपाने पाठवलं सेक्रेटरीकडे किंवा कमिटीकडे, तर त्याचं उत्तर जे काही त्याचं उत्तर त्यांनी 15 दिवसाच्या आत देणं अपेक्षित असतं. आणि असं जर नाही केलं तर ते कुठेतरी गैरव्यवहार किंवा तो बेशिस्तपणा असा कन्सिडर केला जातो. तर अशा अनेक गोष्टी आज आपण डिस्कस करणार आहोत, कारण बऱ्याच लहान मोठ्या गोष्टी लोकांना माहीत नसतात. वर्षानुवर्ष आपण सोसायटीमध्ये राहतो किंवा सोसायटीच्या कमिटी संदर्भात आपल्याला काही प्रश्न असतात किंवा काही ठिकाणी गैरव्यवहाराचे सुद्धा केसेस होतात. बऱ्याच ठिकाणी जे कमिटी मेंबर्सचं वर्तन असतं ते सुद्धा योग्य नसतं. काही सेक्रेटरीज मी बघितलेले की ते अक्षरशः मालक असल्यासारखे वागतात. सो ह्याच्यामध्ये कुठेतरी मला असं वाटतं की अवेअरनेस नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी सहन केल्या जातात किंवा त्याला योग्य पद्धतीने कायदेशीररित्या त्याला हँडल केलं जात नाही. आणि म्हणूनच आजचा हा विषय आपण घेतलेला आहे, जेणेकरून ह्या ज्या कायद्याच्या खाचाखोच आहेत ह्या आपल्याला माहीत पडतील आणि त्याच अनुषंगाने आपण त्याचा वापर करू शकतो. तर पुढे जाऊया. सदस्यांचे आपण प्रकार बघितले. त्याच्यानंतर जनरल बॉडी म्हणजेच जे कार्यकारी समिती असते. तर सहकारी संस्था अधिनियममध्ये असं म्हटलेलं आहे की जी जनरल बॉडी आहे कुठल्याही सोसायटीची, ती जे निर्णय घेईल इज अ सुप्रीम बॉडी आणि जे निर्णय घेईल ते इतर सगळ्या सदस्यांना बंधनकारक असतात. अर्थातच हे जे निर्णय घेतले जातात हे त्या 3 किंवा 4 माणसांमध्ये न घेता हे मीटिंगमध्ये घेतले गेले पाहिजेत आणि त्याच्यासाठी अर्थात अजेंडा असणं, त्याच्यानंतर डिस्कशन होणं, त्याच्यानंतर ते मिनिट्समध्ये व्यवस्थित उतरवणं आणि त्याच्यानंतर किती लोकांनी त्याला अनुमोदन दिलं हे सगळं त्या रेकॉर्ड्समध्ये लिहिणं आवश्यक असतं. मात्र बऱ्याच ठिकाणी हे फॉलो होताना दिसत नाही. अधिनियमाच्या नियमाप्रमाणे त्या ॲक्टच्या प्रोव्हिजन्स प्रमाणे प्रत्येक महिन्याला ही मीटिंग अशी कार्यकारी मंडळाची मीटिंग होणं अपेक्षित असतं आणि त्या मीटिंगमध्ये जे जनरल विषय असतात सोसायटीच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये अशा प्रकारचं डिस्कशन हे जनरल बॉडी कमिटी मीटिंगमध्ये होत असतं. आणि कमिटी मेंबर्स जे लोकांनी म्हणजे मेंबर्सनी निवडून दिलेले जे कमिटी मेंबर्स आहेत हे या कामकाजाच्या स्वरूपाची डिस्कशन करतात, त्याच्यावर निर्णय घेतात किंवा काही प्रस्ताव मांडायचा असेल तर तो प्रस्ताव मांडला जातो. आणि जर समजा अधिक गंभीर किंवा अधिक मोठा विषय असेल जो सर्व सदस्यांबरोबर डिस्कस करणं आवश्यक असेल तर मात्र मग ही सर्वसाधारण सभा ठेवली जाते, जेणेकरून सोसायटीतले सर्व मेंबर्स या सभेमध्ये समाविष्ट होतात आणि त्या संदर्भातला चर्चा करून निर्णय घेतला जातो. आता कुठलीही मीटिंग घेताना त्याला कमीत कमी 15 दिवसाचा अजेंडा देणं, म्हणजेच त्या मीटिंगचा विषय काय आहे, त्या मीटिंगमध्ये आपण काय चर्चा करणार आहोत त्या सगळ्या मुद्द्यांची माहिती देऊन कुठल्या तारखेला, कुठल्या वेळेला आणि कुठे ही मीटिंग होणार असते अशा प्रकारचा अजेंडा हा सर्क्युलेट करणं अपेक्षित असतं. आणि त्या तारखेला, त्या वेळेला जर अपेक्षित कोरम आला नाही, म्हणजे त्याचा मिनिमम अटेंडन्स नसेल तर 15 मिनिटं तो अजून वाट बघून पुढच्या 15 मिनिटांमध्ये जी
अनुपस्थित मंडळी असतील त्याच्यामध्ये हा निर्णय घेता येतो आणि तो निर्णय इतर सदस्यांना बंधनकारक असतो. अर्थात याचा स्पष्ट उल्लेख अजेंडामध्ये लिहिणं अपेक्षित असतं आणि अशा प्रकारचा कायदा हा अधिनियमामध्ये आणि बायलॉजमध्ये उपलब्ध आहे. मात्र बऱ्याच लोकांना माहीत असल्यामुळे या गोष्टी एन्फोर्स केल्या जात नाहीत. आता आपल्याला हे जाणून घेणं गरजेचं आहे. इतर ऍक्ट आणि कॉपरेटिव्ह लॉ मध्ये थोडासा फरक आहे. महाराष्ट्र कॉपरेटिव्ह सोसायटीज ऍक्ट त्याच्याच बरोबर त्याचे नियम सुद्धा आहेत, म्हणजे कॉपरेटिव्ह सोसायटी रूल्स पण आहेत आणि त्याचबरोबर प्रत्येक सोसायटी लेवलला बायलॉज सुद्धा असतात. तर बायलॉज हे मी म्हणेन की त्या सोसायटी पुरतं बनवलेले नियमावली असते, ती जी अर्थातच ॲज पर कॉपरेटिव्ह ऍक्ट असते, जी पेरेंट ऍक्ट आहे, ते पेरेंट ऍक्ट मधूनच ते बायलॉज येतात. त्याच्यामुळे अर्थातच बायलॉज मध्ये कोणी स्वतःच्या मर्जीने एखादा नवीन नियम किंवा असा नियम मुळात ऍक्ट मध्ये नाहीये किंवा तो मुळातच कायदेसंमत नाहीये, अशा प्रकारचे नियम कोणी बनवू शकत नाही. जसं माझ्या एका क्लायंटच्या केसमध्ये मी ऐकलं की त्यांच्या सोसायटीमध्ये की कुंड्या ठेवायच्या नाहीत, कचऱ्याचे डबे ठेवायचे नाहीत बाहेर वगैरे, अशा प्रकारचे नियम त्यांनी लावले होते जे मुळातच कायदेसंमत नाही आहेत. कारण एखादी जी जागा असेल, अर्थातच जर लोकांना त्याचा त्रास होत असेल तर त्या संबंधाचे तक्रार सदस्य केव्हाही करू शकतात आणि त्याच्यावर कार्यकारी समिती काम करू शकते किंवा त्याच्या संदर्भामध्ये निवाडा देऊ शकते. मात्र स्वतःच कार्यकारी मंडळातले सदस्य किंवा सेक्रेटरी असतील तर ते सुमोटो अशा प्रकारचा कुठलाही नियम जो जाचक असेल आणि जो मारक असेल सदस्यांसाठी आणि त्यांच्या मुळातच व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारा निर्णय असेल तर अशा प्रकारचा निर्णय हा बायलॉजच्या म्हणजे नावं घेऊन बायलॉजचं नाव घेऊन फक्त राबवला जातो, अशा प्रकारचं ऑब्झर्वेशन माझ्या नजरेमध्ये आहे. सो हे पूर्णतः चुकीचं आहे आणि त्याला कुठेही बायलॉजचं समर्थन नसेल तर सदस्य केव्हाही ते त्याच्यासाठी विरोध करू शकतात. तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की कुठल्याही सोसायटीच्या कामकाजासाठी त्या सोसायटीचे बायलॉज मुळात पक्के असले पाहिजेत आणि ही बायलॉजची कॉपी प्रत्येक सोसायटीच्या ऑफिसमध्ये अवेलेबल असते आणि हे बायलॉज अप्रूव्ह करून घेतलेले असतात रजिस्टर करून आणि ती अप्रूव्ड कॉपी सोसायटीच्या ऑफिसमध्ये जी उपलब्ध असते ती तुम्ही केव्हाही जाऊन बघू शकता. त्याला कुठलीही कॉस्ट लागत नाही. इनफॅक्ट बायलॉजच नाही तर सोसायटीचे कुठलेही रेकॉर्ड्स तुम्ही केव्हाही सोसायटीच्या ऑफिसमध्ये जाऊन किंवा ज्या ठिकाणी म्हणजे सेक्रेटरीच्या घरी असेल तर तुम्ही त्याला रिक्वेस्ट करून जे रिजनेबल वेळेमध्ये तुम्ही हे रेकॉर्ड्स केव्हाही तपासू शकता आणि तुम्हाला जर काही कॉपीज त्याच्या हव्या असतील तर त्या सशुल्क कॉपीज मिळण्यासाठी तुम्हाला रीतसर अर्ज द्यावा लागतो की तुम्हाला कोणत्या प्रकारचे रेकॉर्ड्स हवे, कुठल्या सालापासून किंवा कुठल्या डेटसाठी ते हवेत आणि कशा स्वरूपाचे रेकॉर्ड्स आपल्याला हवेत. तसं तुम्ही रीतसर अर्ज करून तुम्हाला 45 दिवसाच्या आत ते रेकॉर्ड्स देणं हे बंधनकारक आहे आणि ह्या प्रकारचा नियम हा ऍक्टमध्ये दिलेला आहे. आणि अर्थातच त्याच्यासाठी जे फी असते ती मात्र बायलॉजमध्ये ठरवल्याप्रमाणे जी काही पर पेज शुल्क असेल ते पे करून तुम्ही त्या कॉपीज घेऊ शकता. मात्र तुम्हाला जर त्या म्हणजे एकदा रेकॉर्ड जर टाळायचे असतील मग त्याच्यामध्ये हिशोबाचे वह्या असतील किंवा मीटिंगच्या वह्या असतील किंवा जर मिनिट बुक असतात, बरेचदा अटेंडन्सचा रेकॉर्ड असतो किंवा अशा कुठलाही रेकॉर्ड ज्याच्यामध्ये सोसायटीच्या कामकाजा संदर्भामध्ये, सोसायटीच्या आर्थिक व्यवहारांच्या संदर्भामध्ये किंवा मेंबर्सच्या संदर्भामध्ये जे माहिती लिहिलेली असते, अशा प्रकारचे कुठलेही रेकॉर्ड्स कुठल्याही सदस्याला बघण्याचा अधिकार आहे आणि एवढंच नाही तर तुम्ही कॉपीज पण त्याच्या घेऊ शकता सशुल्क फीज ज्या असतील त्या पे करून. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं की सोसायटीमध्ये स्पेशली मागच्या 10 ते 15 वर्षामध्ये जेव्हा रिडेव्हलपमेंट शहरामध्ये स्पेशली जेव्हा रिडेव्हलपमेंटचं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कमिटी मेंबर्सचे दुर्व्यवहार आढळतात किंवा बऱ्याच ठिकाणी ट्रान्सपरन्सी नसते, बरेच रेकॉर्ड्स मेंटेन केलेले नसतात. इवन कॉपरेटिव्ह ऍक्टच्या अंडर बरेच रजिस्टर्स मेंटेन करणं अपेक्षित असतं, जसं शेअर रजिस्टर असेल, आय रजिस्टर असतं, जे रजिस्टर असतं, नॉमिनेशन रजिस्टर असतं, त्यानंतर जे शेअर ट्रान्सफर केले जातात त्या संदर्भातलं एक रजिस्टर असतं, वेगवेगळ्या आर्थिक व्यवहारांसाठी सिंकिंग फंड रजिस्टर असतं, त्याचप्रमाणे जे बँक बुक असेल, कॅश बुक असेल, अशा प्रकारचे रेकॉर्ड्स नियमितपणे अपडेट केले जात नाहीत किंवा अशा प्रकारच्या रेकॉर्ड्समध्ये वैयक्तिक कमेंट्स लिहिलेल्या असतात ज्या अर्थातच सर्वसंमत नसतात. एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये त्या बुक्स असतात आणि तो स्वतःचं काहीतरी वैयक्तिक त्याच्यामध्ये मेन्शन करत असतो आणि ते दुसऱ्या सदस्याच्या अगेन्स्ट वापरत असतो. तर अशा प्रकारची रिस्क त्या समोरच्या सदस्याला नेहमीच होत असते आणि म्हणून त्याच्यासाठी आपण हे रेकॉर्ड वेळच्या वेळी माझं असं म्हणणं आहे की ते घेतले पाहिजेत सोसायटीमध्ये, स्पेशली जिथे अशा प्रकारची शक्यता असेल तर त्या ठिकाणी हे रेकॉर्ड्स वेळोवेळी ऑब्टेन केले पाहिजेत जेणेकरून त्याच्यामध्ये
काही म्हणजे बॅकएंड एंट्री होणार नाही किंवा बॅकडेटेड एंट्रीज होणार नाहीत आणि त्याचा जो गैरवापर आहे तो टाळता येईल. कारण बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं की जे छोट्या सोसायटीज असतात, एक 50-60-100 लोकांच्या सोसायटीज किंवा त्याच्याहून लहान सोसायटीज आहेत की 15-15, 20-20 मेंबर्स फक्त असतात. त्याच्यामध्ये 4 लोक फक्त ऍक्टिव्हली काम करत असतात आणि त्या 4 लोकांच्या हातामध्ये बेसिकली सोसायटी असते आणि ती लोक दुर्व्यवहार पण करतात आणि बरेचदा गैरव्यवहार सुद्धा करतात आणि अशा प्रकारची ट्रान्सपरन्सी अवेलेबल नसते. तर ह्या सगळ्यासाठी अर्थातच कायद्यामध्ये प्रोव्हिजन्स दिलेले आहेत आणि त्याची दाद तुम्ही योग्य ठिकाणी मागू शकता. त्याच्यामध्ये प्रामुख्याने रजिस्ट्रार जी चीफ ऑथॉरिटी आहे कॉपरेटिव्ह सोसायटीमध्ये, प्रत्येक कॉपरेटिव्ह सोसायटीमध्ये स्टेट लेवलवर आणि डिस्ट्रिक्ट लेवलवर कॉपरेटिव्ह सोसायटी रजिस्ट्रार स्थापन केलेले आहेत आणि रजिस्ट्रार आणि डेप्युटी रजिस्ट्रार असे 2 लेवलचे रजिस्ट्रार स्थापन केलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्ही ह्या सर्व प्रकाराची दाद मागू शकता आणि रजिस्ट्रारकडे मेनली जर विदिन मेंबर्स म्हणजे मेंबर्सचे मेंबरसोबतचा वाद असेल तर अशा प्रकारचा डिस्प्यूटसुद्धा तुम्ही फाईल करू शकता किंवा जर कमिटी मेंबर बरोबर तुम्हाला कुठल्या स्वरूपाचा वाद किंवा तक्रार असेल तर तो सुद्धा तुम्ही दाखल करू शकता. त्याचप्रमाणे इलेक्शनच्या संदर्भामध्ये खूप सारा गैरव्यवहार होत असतो, खूप सारा नॉन ट्रान्सपरन्सी बघायला मिळते, तर त्या संदर्भातले सुद्धा तक्रारी तुम्हाला रजिस्ट्रारकडे करता येते आणि रजिस्ट्रारकडे तक्रार करण्याची जी पद्धत आहे ही अतिशय सुलभ आहे कोर्ट कचेरीच्या मानाने आणि तुम्ही तुमच्या शब्दामध्ये तुमची तक्रार लिहून रजिस्ट्रार ऑफिसमध्ये दाखल करू शकता आणि त्याचा तुम्ही फॉलोअप घेऊन रजिस्ट्रारवर योग्य तो निर्णय आपला देत असतात आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या डायरेक्शन सोसायटीला इश्यू करत असतात. तर त्या सगळ्याची प्रक्रिया कोऑपरेटिव्ह ॲक्टमध्ये